Hello students, welcome in the online lecture. This is the first lecture on the topic biodiversity conservation and environmental issues. In the last lecture we will study about the ecosystem and energy flow in that succession of plants. बघा विद्यार्थ्यांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण इकोसिस्टीम अँड एनर्जी फ्लो हा टॉपिक संपवला ऑनलाईन लेक्चरमध्ये. या लेक्चरमध्ये आपण नवीन टॉपिक सुरू करतो आहे, बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन अँड एन्व्हायरमेंटल इश्यूज. यातला पहिला पॉईंट जो आहे बायोडायव्हर्सिटीची डेफिनेशन, तो आपण स्टडी करणार आहे. जनरली डायव्हर्सिटी म्हणजे व्हरायटी म्हणजे काय तर विविधता, आणि बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय तर इट इन्क्लूड्स द स्पेसीज ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स, व्हायरसेस, अल्गी, फंगाय, प्लांट्स अँड ॲनिमल्स ऑकरिंग ऑन द अर्थ. यामध्ये बायोडायव्हर्सिटीमध्ये जनरली काय येतं तर बायोडायव्हर्सिटीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स, व्हायरसेस असतील, अल्गी असेल, फंगस असेल, प्लांट्स असतील, ॲनिमल्स असतील, या सगळ्यांच्या स्पेसीज इन्क्लूड होतात आपल्या अर्थवरती असणाऱ्या. तर या टॉपिकमध्ये आपल्याला बायोडायव्हर्सिटीविषयी स्टडी करायचं आहे. त्याच्यामध्ये लेवल्स ऑफ बायोडायव्हर्सिटी स्टडी करायचं आहे आपल्याला 15.1मध्ये. त्या लेवल्समध्ये जेनेटिक डायव्हर्सिटी असेल, स्पायसीस डायव्हर्सिटी असेल, इकॉलॉजिकल डायव्हर्सिटी असेल, याविषयी आपण स्टडी करणार आहे. 15.2 पॉईंट जो आहे तो आहे पॅटर्न्स ऑफ बायोडायव्हर्सिटी, ज्याच्यामध्ये लॅटिट्यूडनल आणि अल्टिट्यूडनल ग्रॅडियंट्स स्टडी करणार आहे आपण. त्याच्याबरोबर आपण इम्पॉर्टन्स ऑफ स्पेसीज इन इकोसिस्टीम याच्याविषयी स्टडी करणार आहे. या लेक्चरमध्ये आपण इथंपर्यंत स्टडी करणार आहे. पुढच्या लेक्चरमध्ये राहिलेला जो भाग आहे बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन असेल, बायोडायव्हर्सिटीचा लॉस कोणत्या कारणामुळे व्हायला लागलेला आहे त्याच्याविषयी असेल, हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहे. तर आपल्या अर्थवरती आत्ता सध्या दिसणारी जी आपली बायोडायव्हर्सिटी आहे, मिलियन्स ऑफ लँड स्पेसीज, मिलियन्स ऑफ ॲनिमल अँड मायक्रो ऑर्गॅनिझम स्पेसीज आपल्या अर्थवरती आत्ता आपल्याला दिसतात. हे सगळ्या डेव्हलप होण्यासाठी खूप कालावधी गेलेला आहे. आपल्या अर्थचे डेव्हलपमेंट किंवा अर्थवरती पहिली लिव्हिंग सेल 3.5 बिलियन इयर्स ॲगो डेव्हलप झाली असं म्हटलं जातं. इव्हॉल्युशनच्या टॉपिकमध्ये हे सांगितलेलं आहे, आपण स्टडी केलेलं आहे. तर 3.5 बिलियन इयर्सचा कालावधी इव्होल्युशन व्हावं लागले एवढ्या वर्षानंतर आत्ता सध्या दिसणारी आपल्याला जी बायोडायव्हर्सिटी आहे आपल्या अर्थवरती ही आपल्याला दिसते. तर बघूया या टॉपिकमध्ये तुम्हाला दिलेली जी बायोडायव्हर्सिटीची डेफिनेशन आहे ती काय आहे, आपण स्टडी करूया. It is a part of nature which includes the differences in the genes among the individuals of a species, the variety and richness of all plants and animal species at different scales in a space, local regions, country and the world, and the types of ecosystems both terrestrial and aquatic within a defined area. बायोडायव्हर्सिटीची डेफिनेशन काय सांगितलेली आहे या टॉपिकमध्ये तुम्हाला, की हा पार्ट आहे नेचरचा ज्याच्यामध्ये डिफरन्स वेगवेगळे जीन्स असणारे ऑर्गॅनिझम्स येतात, ऑर्गॅनिझमच्या वेगवेगळ्या स्पेसीज येतात ज्यांच्यामध्ये वेगवेगळे जीन्स आहेत, आणि यामध्ये व्हरायटी दिसते आपल्याला, रिचनेस दिसतो. खूप सारे प्लांट्स, ॲनिमल स्पेसीज आपल्याला वेगवेगळ्या स्पेसमध्ये वेगवेगळ्या स्केलनं डिवाईड झालेले दिसतात. मग तो लोकल रिजन असेल किंवा कंट्री असेल किंवा वर्ल्ड असेल, आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या इकोसिस्टीम असतील, बोथ टेरेस्ट्रियल इकोसिस्टीम असेल आणि ॲक्वॅटिक इकोसिस्टीम असेल, याला बायोडायव्हर्सिटी असं म्हटलेलं आहे. म्हणजे आपल्या वेगवेगळ्या इकोसिस्टीममध्ये टेरेस्ट्रियल असेल, ॲक्वॅटिक असेल, इकोसिस्टीममध्ये एका डिफाईन्ड एरियामध्ये सापडणाऱ्या वेगवेगळ्या स्पेसीज, वेगवेगळे जीन्स असणाऱ्या वेगवेगळ्या स्पेसीज, मग प्लांट्सच्या असतील, ॲनिमल्सच्या असतील, मायक्रो ऑर्गॅनिझमच्या असतील, या सगळ्यांचा इन्क्लूड कशामध्ये होतो तर बायोडायव्हर्सिटीमध्ये होतो. आता हा जो वर्ड आहे बायोडायव्हर्सिटी हा कोणी डिस्कवर केला बघूया. द टर्म बायोडायव्हर्सिटी वॉज ॲक्च्युअली कॉइन्ड बाय वॅल्टर रोझेन. ही सगळ्यात पहिल्यांदा हा जो टर्म आहे बायोडायव्हर्सिटी हा वॅल्टर रोझेननं आणला in 1982 1982मध्ये. बट द टर्म वॉज पॉप्युलराइज्ड बाय सोशियोलॉजिस्ट एडवर्ड विल्सन to describe combining diversity at all the levels of biological organization. हा जो वर्ड आहे तो डिस्कवर केला
वॅल्टेअर रोझेन ह्या सायंटिस्टनं पण जो सोशॉलॉजिस्ट आहे एडवर्ड विल्सन त्यानं हा डिस्क्राईब केला. डायव्हर्सिटी म्हणजे काय हे त्यानं पर्टिक्युलर सांगितलं एडवर्ड विल्सन या सायंटिस्टनं. तर या टॉपिकमध्ये असणारा जो पहिला पार्ट आहे तो आहे लेवल्स ऑफ बायोडायव्हर्सिटी 15.1. 15.1 जो भाग आहे लेवल्स ऑफ बायोडायव्हर्सिटी याच्याविषयी आपण आता स्टडी करूया. Diversity of living world can be observed at various levels ranging from molecular to ecosystem level. डायव्हर्सिटी जी आहे लिव्हिंग वर्ल्डची ती अगदी मायक्रो ऑर्गॅनिझमपासून इकोसिस्टीमच्या लेवलपर्यंत स्टडी केली जाते. वेगवेगळ्या लेवल्स येतात ह्याच्यामध्ये. मेजर हायरार्चियल अँड इंटर रिलेटेड लेवल्स आर जेनेटिक डायव्हर्सिटी, स्पेसिस डायव्हर्सिटी अँड इकोसिस्टीम डायव्हर्सिटी. जनरली आपण हायरार्चियल म्हणजे स्टेप बाय स्टेप स्मॉल ऑर्गॅनिझमकडून म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे जर गेलो आपण तर या डायव्हर्सिटीच्या किंवा बायोडायव्हर्सिटीच्या लेवल्स कोणत्या येतात तर सगळ्यात स्मॉलेस्ट युनिट जे आहे ते जीन्स जेनेटिक डायव्हर्सिटी येतं पहिल्यांदा. त्याच्यानंतर स्पेसिस डायव्हर्सिटी येतं आणि तिसरी डायव्हर्सिटी येते ती इकोसिस्टीम डायव्हर्सिटी. तर वन बाय वन आपण स्टडी करूया. सगळ्यात पहिल्यांदा येते ते जेनेटिक डायव्हर्सिटी. इट इज द इंट्रास्पेसिफिक डायव्हर्सिटी. इंट्रास्पेसिफिक म्हणजे जेनेटिक डायव्हर्सिटी पर्टिक्युलर एका स्पेसिसशी रिलेटेड असते. एका स्पेसिसमध्ये असणारे जीन्स सगळे एकसारखे. एका स्पेसिसचं आपण दुसऱ्या स्पेसिसबरोबर कंपॅरिझन करायला लागलो तर जीन्स वेगवेगळे होतात आणि म्हणूनच नवीन स्पेसिस डेव्हलप होत असते. म्हणून इथं असं म्हटलं जातं की इट इज द इंट्रास्पेसिफिक डायव्हर्सिटी. इट इज द डायव्हर्सिटी इन द नंबर अँड टाईप्स ऑफ जीन्स ॲज वेल ॲज क्रोमोझोम्स प्रेझेंट इन डिफरंट स्पेसिस अँड ऑल्सो द व्हेरिएशन्स इन द जीन्स अँड देअर अलील्स इन द सेम स्पेसिस. आपण स्टडी करत असताना जेनेटिक डायव्हर्सिटी स्टडी करत असताना काय बघतो तर जीन्स बघतो, क्रोमोझोम्स बघतो. वेगवेगळ्या स्पेसिसमध्ये असणारे वेगवेगळे जीन्स असतील किंवा क्रोमोझोम्स असतील किंवा एका स्पेसिसच्या अनेक ऑर्गॅनिझम्समध्ये असणारे जीन्सचे नंबर असतील किंवा अलील्स असतील याच्याविषयी आपण इथं स्टडी करत असतो. इट इन्क्लूड्स व्हॅरिएशन्स विदिन अ पॉप्युलेशन अँड डायव्हर्सिटी बिटवीन पॉप्युलेशन्स दॅट आर असोसिएटेड विथ ॲडॅप्टेशन टू लोकल कंडिशन. ही जी डायव्हर्सिटी डेव्हलप होत जाते किंवा व्हॅरिएशन्स जेनेटिक डायव्हर्सिटीमध्ये व्हॅरिएशन्स निर्माण होत जातात. इट इज बिकॉज ऑफ द पर्टिक्युलर ॲडॅप्टेशन. आपण ॲडॅप्टेशन म्हणजे काय स्टडी केलेलं आहे. ऑर्गॅनिझम्स अँड पॉप्युलेशन या टॉपिकमध्ये ॲडॅप्टेशन म्हणजे काय आपण बघितलेलं आहे. तर जनरली ॲडॅप्टेशन होत जात असताना लोकल कंडिशनमध्ये ज्या कंडिशनमध्ये ऑर्गॅनिझम राहतो आहे तिथं असणाऱ्या एन्व्हायरमेंटल कंडिशन्सशी स्वतःला सुटेबल करून घेण्यासाठी तो स्वतःमध्ये चेंजेस करत असतो आणि मग नवीन नवीन जेनेटिक डायव्हर्सिटी डेव्हलप होत असते किंवा जीन्स डेव्हलप होत असतात हे सांगितलेलं आहे. इट इन्क्लूड्स व्हॅरिएशन्स विदिन अ पॉप्युलेशन अँड डायव्हर्सिटी बिटवीन पॉप्युलेशन्स दॅट आर असोसिएटेड विथ ॲडॅप्टेशन टू लोकल कंडिशन्स. त्या लोकल कंडिशन्सना काय ॲडॅप्टेशन निर्माण झाले त्याच्यानुसार जेनेटिक डायव्हर्सिटी डेव्हलप होत असते. जेनेटिक व्हॅरिएशन्स लीड टू इंडिव्हिज्युअल्स डिफरन्सेस विदिन स्पेसीज. जेनेटिक व्हॅरिएशन्स जे आहेत अलिलिक जीन्स जे आहेत हे इंडिव्हिज्युअल्स वेगवेगळ्या स्पेसीजमध्ये वेगवेगळे आढळून येतात आपल्याला. सच व्हॅरिएशन्स पे वे टू इव्हॉल्युशन. मग वेगवेगळ्या स्पेसीज डेव्हलप होत असताना इव्हॉल्युशन होत राहतं आणि हे इव्हॉल्युशन वेगवेगळ्या स्पेसीज डेव्हलप करण्यासाठी रिस्पॉन्सिबल असतं. ते ऑल्सो इम्प्रूव्ह चेंजेस ऑफ कंटिन्युएशन ऑफ स्पेसीज इन द चेंजिंग एन्व्हायरमेंटल कंडिशन ऑर अलाव द बेस्ट ॲडॅप्टेड टू सर्वाईव्ह. याच्यामुळं काय होतं इम्प्रूव्हमेंट होत जाते स्पेसीजमध्ये जीन्समध्ये इम्प्रूव्हमेंट होत जाते. स्पेसीज ॲडॅप्ट होत जातात सर्वाईव्ह होण्यासाठी. एखाद्या एन्व्हायरमेंटल कंडिशनमध्ये त्यांना सर्वाईव्ह व्हायचं असेल तर त्यांना ॲडॅप्ट व्हावं लागतं त्या ठिकाणी आणि मग ॲडॅप्टेशनसाठी सुटेबल व्हॅरिएशन्स निर्माण केले जातात बॉडीमध्ये आणि त्यामुळंच ऑर्गॅनिझम इम्प्रूव्ह होत राहतात किंवा स्पेसीज इम्प्रूव्ह होत राहतात. एक्झिस्टन्स ऑफ सबस्पेसीस रेसेस आर एक्झाम्पल ऑफ जेनेटिक डायव्हर्सिटी. एका स्पेसीसच्या अनेक सबस्पेसीज असतात किंवा वेगवेगळे रेसेस आपल्याला आढळून येतात एन्व्हायरमेंटमध्ये. याला हे चांगली एक्झाम्पल्स आहेत जेनेटिक डायव्हर्सिटीचे. ग्रेटर द डायव्हर्सिटी बेटर वुड बी सस्टेनन्स ऑफ अ स्पेसीज. जेवढी डायव्हर्सिटी जास्त असेल तेवढे सस्टेनन्स जो असतो स्पेसीजचा
तो जास्त असतो, एन्व्हायरमेंटमध्ये आपल्याला जास्त दिसून येतो. यू नो अबाउट 1000 व्हरायटीज ऑफ मँगोज अँड 50,000 व्हरायटीज ऑफ राईस ऑर व्हीट इन इंडिया. तुम्हाला माहिती आहे जवळपास 1000 व्हरायटीज मँगोच्या आपल्या इंडियामध्ये सापडतात आणि 50,000 व्हरायटी भात आणि गव्हाच्या इंडियामध्ये आढळतात. म्हणजे 50,000 एवढ्या स्पेसीज गव्हाच्या आणि तांदळाच्या आपल्या इंडियामध्ये उत्पन्न घेतल्या जाणाऱ्यापैकी आहेत. अनदर केस ऑफ जेनेटिक डायव्हर्सिटी इज अ मेडिसिनल प्लांट राउल्फिया होमिटोरिया विच सिक्रेट्स ॲक्टिव्ह कंपोनंट रिस्परपाइन इज फाउंड इन डिफरंट हिमालयन रेंजेस. हिमालयन रेंजेसमध्ये सापडणारी राउल्फिया ही जी वनस्पती आहे, मेडिसिनल प्लांट जी आहे, ती रिसर्पाइन नावाचं केमिकल सिक्रेट करते आणि त्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज हिमालयाच्या रेंजमध्ये किंवा हिमालय पर्वतामध्ये आपल्याला सापडतात. दिस प्लांट शोज व्हेरिएशन्स इन टर्म्स ऑफ पोटेन्शियल अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ ॲक्टिव्ह केमिकल फ्रॉम लोकेशन टू लोकेशन. तुम्ही जर हिमालय पर्वतामध्ये गेला, राउल्फियाच्या अनेक स्पेसीज दिसतातच, त्याच्याबरोबर त्यांनी सिक्रेशन केलेले जे केमिकलचं कंपोजिशन आहे, ज्याला रेसरपाइन म्हटलं जातं, त्याची तुम्ही वेगवेगळी कॉन्सन्ट्रेशन केमिकलचं तुम्ही वेगवेगळ्या लोकेशनवरून वेगवेगळ्या ठिकाणी बघू शकता. म्हणजे नवनवीन व्हरायटीज तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसतील. जेनेटिक डायव्हर्सिटी ऑर व्हेरिएबिलिटी इज इसेन्शियल फॉर अ हेल्दी ब्रीडिंग पॉप्युलेशन ऑफ अ स्पेसीज. आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये जेनेटिक डायव्हर्सिटी किंवा व्हेरिएबिलिटी असणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यामुळं हेल्दी ब्रीडिंग पॉप्युलेशनमध्ये होतं आणि नवीन नवीन स्पेसीज एन्व्हायरमेंटमध्ये डेव्हलप होतात. दिस इज अबाउट द जेनेटिक डायव्हर्सिटी. जेनेटिक डायव्हर्सिटी म्हणजे काय लक्षात ठेवा, तर जीन्समध्ये असणारा चेंज. डायव्हर्सिटी म्हणजे विविधता. जेनेटिक डायव्हर्सिटी म्हणजे जीन्समध्ये किंवा क्रोमोझोममध्ये ऑर्गॅनिझमच्या असणारा चेंज जो आहे याला जेनेटिक डायव्हर्सिटी असं म्हटलं जातं. दुसरी लेवल येते बायोडायव्हर्सिटीची, ती येते स्पेसीज डायव्हर्सिटी. आता ही स्पेसीज डायव्हर्सिटी जी आहे ती इंटरस्पेसिफिक डायव्हर्सिटी असते. इंटरस्पेसिफिक म्हणजे दोन वेगवेगळ्या स्पेसीजमध्ये असणारी विविधता. आपण जेनेटिक डायव्हर्सिटी एका स्पेसीजमध्ये बघितली. फॉर एक्झाम्पल आपण राउल्फिया हे एक्झाम्पल घेतलं होतं, त्याच्या अनेक व्हरायटीज आपण बघितल्या, वेगवेगळे जीन्स त्यांच्यामध्ये असणारे बघितले. म्हणजे इंट्रास्पेसिफिक येतं डायव्हर्सिटी ती जेनेटिक डायव्हर्सिटी, आणि इंटरस्पेसिफिक डायव्हर्सिटी जी येते ती स्पेसीज डायव्हर्सिटी येते. The number of species of plants and animals that are present in a region constitute its species diversity. एखाद्या एरियामध्ये, एखाद्या रिजनमध्ये असणाऱ्या प्लांट्सच्या आणि ॲनिमल्सच्या स्पेसीज किती सापडतात त्याच्यावरून त्या ठिकाणी किंवा त्या एरियाची स्पेसीज डायव्हर्सिटी किती आहे हे ठरवलं जातं. सम एरियाज ऑफ रिजन्स आर रिचर इन स्पेसीज दॅन इन द अदर रिजन्स. काही ठिकाणी तुम्हाला स्पेसीज खूप साऱ्या व्हरायटीज दिसतील तर काही ठिकाणी व्हरायटीज दिसणार नाहीत. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी स्पेसीज डायव्हर्सिटीची दिसण्याची जी क्षमता असते ती वेगवेगळी असते. स्पेसीज डायव्हर्सिटी डील्स विथ व्हरायटी ऑफ स्पेसीज ॲज वेल ॲज नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स ऑफ अ डिफरंट स्पेसीज ऑब्झर्वड इन अ एरिया अंडर स्टडी. स्पेसीज डायव्हर्सिटीमध्ये जसं स्पेसीजची विविधता येतेच, व्हरायटी येतेच, त्याचबरोबर प्रत्येक स्पेसीजचा इंडिव्हिज्युअल नंबर किती असतो, किती इंडिव्हिज्युअल्स एखाद्या स्पेसीजचे एखाद्या एरियामध्ये सापडतात याचाही स्टडी स्पेसीज डायव्हर्सिटीमध्ये केला जातो. एक्झाम्पल जर बघायचं झालं त्याचं तर ॲम्फिबियन स्पेसीज डायव्हर्सिटी इज मोअर इन वेस्टर्न घाट्स दॅन इन ईस्टर्न घाट्स. ॲम्फिबियनची किंवा क्लास ॲम्फिबियामध्ये येणाऱ्या ऑर्गॅनिझमची डायव्हर्सिटी जर तुम्ही ईस्टर्न घाट्समध्ये बघितली तर तुम्हाला कमी दिसेल वेस्टर्न घाट्सपेक्षा. वेस्टर्न घाटमध्ये तुम्हाला ॲम्फिबियन स्पेसीज जी आहे ती जास्त प्रमाणात दिसेल. Natural undisturbed tropical forests have much greater species richness than monocultural plantation of timber plant developed by forest plantation. तुम्हाला जास्त कुठलाही नॅचरल डिस्टर्ब झालेला नाही अशा एरियामध्ये, टॉपिकल फॉरेस्टमध्ये पर्टिक्युलर नेचरनं कुठलाही डिस्टर्बन्स केलेला नाही किंवा ह्युमनचा कुठलाही डिस्टर्बन्स नाही अशा ट्रॉपिकल फॉरेस्टमध्ये तुम्हाला स्पेसीजचा रिचनेस किंवा स्पेसीजची डायव्हर्सिटी जास्त बघायला मिळेल. कशापेक्षा तर मोनोकल्चरल प्लांटेशन जे असतात टिंबर प्लांटचे, छोटे छोटे कल्चर केले जातात, छोटे छोटे फॉरेस्ट तयार केले जातात टिंबर प्लांटचे, अशा ठिकाणी तुम्हाला थोडंसं कमी स्पेसीज डायव्हर्सिटी झालेली असलेली दिसेल. इंडिया इज वन अमॉंग 15 नेशन्स दॅट आर रिच इन स्पेसीज डायव्हर्सिटी. 15 नेशन्सपैकी सगळ्यात
15 नेशन सगळ्यात जास्त रिच स्पेसिस डायव्हर्सिटी असणारे आहेत, त्यापैकी इंडिया एक आहे ज्याच्यामध्ये स्पेसिस डायव्हर्सिटी आपल्याला जास्त दिसते. तर दिस इज अबाउट द स्पेसिस डायव्हर्सिटी. म्हणजे जेनेटिक डायव्हर्सिटी इंट्रास्पेसिफिक आहे, स्पेसिस डायव्हर्सिटी इंटरस्पेसिफिक आहे, हे लक्षात ठेवा. जिथं जास्त रिचनेस असेल, म्हणजे फॉरेस्ट असतील, नॅचरल अनडिस्टर्बड फॉरेस्ट असतील, तिथं स्पेसिस डायव्हर्सिटी जास्त बघायला मिळेल. जिथं ह्युमनचा डिस्टर्बन्स कमी आहे, नेचरचा डिस्टर्बन्स कमी आहे, अशा ठिकाणी तुम्हाला स्पेसिसची डायव्हर्सिटी जास्त बघायला मिळेल. तिसरी लेवल जी आहे बायोडायव्हर्सिटीची, ती आहे इकॉलॉजिकल किंवा इकोसिस्टीम डायव्हर्सिटी. आता ह्या नावावरूनच तुमच्या लक्षात येईल की इकोसिस्टीमची डायव्हर्सिटी जी आहे, वेगवेगळ्या इकोसिस्टीम किती प्रमाणात आहे त्याच्यावरून सुद्धा तिथं असणारे जेनेटिक डायव्हर्सिटी किंवा स्पेसिस डायव्हर्सिटी किंवा बायोडायव्हर्सिटी ठरत असते. इट इज रिलेटेड टू डिफरंट टाइप्स ऑफ इकोसिस्टीम हॅबिटॅट्स विदिन अ गिवन जिओग्राफिकल एरिया. एका पर्टिक्युलर जिओग्राफिकल एरियामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या इकोसिस्टीम्स असतील किंवा वेगवेगळ्या हॅबिटॅट्स असतील, याचा स्टडी करणं म्हणजे इकॉलॉजिकल डायव्हर्सिटीचा स्टडी करणं. There are a large variety of ecosystems on Earth having their own complement of distinctive interlinked species based on the differences in the habitat. खूप साऱ्या अर्थवरती व्हरायटी आहेत इकोसिस्टीमच्या, लार्ज व्हरायटीज आहेत इकोसिस्टीमच्या, ज्यांच्यामध्ये वेगवेगळ्या इंटरलिंकिंग असणाऱ्या स्पेसीज आपल्याला सापडतात आणि वेगवेगळे हॅबिटॅटसुद्धा त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत. इट कॅन बी डिस्क्राईब्ड फॉर अ स्पेसिफिक जिओग्राफिकल रिजन. पर्टिक्युलर एका जिओग्राफिकल रिजनसाठी हे डिस्क्राईब केलं जातं किंवा स्टडी केलं जातं. जनरली देअर मे बी वन ऑर मोर डिफरंट टाईप्स ऑफ इकोसिस्टीम इन अ रिजन. एका रिजनमध्ये, एका जिओग्राफिकल रिजनमध्ये एक किंवा अनेक इकोसिस्टीम आपल्याला पाहायला मिळतात. दस इकोसिस्टीम डायव्हर्सिटी इज अ व्हेरी हाय इन इंडिया व्हाईल इट इज क्वाईट लो इन नॉर्वे. आपल्या इंडियामध्ये इकोसिस्टीम डायव्हर्सिटी खूप सारी आहे. टेरेस्ट्रियल इकोसिस्टीम असेल, ॲक्वेटिक इकोसिस्टीम असेल, या प्रकारच्या टेरेस्ट्रियल इकोसिस्टीममध्ये डेझर्ट असेल, ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट डायव्हर्सिटी, ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट असतील, म्हणजे अशा बऱ्याच टेरेस्ट्रियल इकोसिस्टीमच्या ब्रँचेस आहेत आपल्या इंडियामध्ये. ॲक्वेटिक इकोसिस्टीमच्या वेगवेगळ्या ब्रँचेस आहेत. पॉन्ड इकोसिस्टीम असेल, लेक इकोसिस्टीम, रिव्हर इकोसिस्टीम असेल, ओशन इकोसिस्टीम असेल, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी ज्या आहेत इकोसिस्टीमच्या आपल्या इंडियामध्ये फाउंड होतात. जर तुम्ही नॉर्वेमध्ये गेला तर तिथं थोड्या कमी इकोसिस्टीम डायव्हर्सिटी तुम्हाला बघायला मिळतील. In India, we can find a great variety of ecosystems: desert, rainforest, deciduous forests, estuaries, wetlands, ग्रासलँड एक्सेट्रा. या सगळ्या प्रकारच्या इकोसिस्टीम डायव्हर्सिटी आपल्या इंडियामध्ये फाउंड होतात, ज्याच्यामध्ये डेझर्ट आहे, जंगलं, डेझर्ट म्हणजे वाळवंट असेल, रेन फॉरेस्ट असेल, डेसिड्युअस फॉरेस्ट असेल, इश्युरीज असतील, वेटलँड्स असतील किंवा ग्रासलँड्स असतील. द वेस्टर्न घाट्स शो ग्रेट इकोसिस्टीम डायव्हर्सिटी व्हाईल रिजन्स लाईक लडाख अँड रान ऑफ कच्छ डू नॉट शो व्हेरियन्स लाईक वी ऑब्झर्व इन वेस्टर्न घाट्स. आपल्या वेस्टर्न घाट्समध्ये खूप साऱ्या प्रकारच्या डायव्हर्सिटी आहेत, इकोसिस्टीम डायव्हर्सिटी. जशा स्पेसिस डायव्हर्सिटी आहेत तशा तुम्ही लडाखमध्ये किंवा रान ऑफ कच्छमध्ये हे बघायला मिळणार नाहीत. द डायव्हर्सिटी ऑफ लाईफ ॲट ऑल द 3 लेवल्स इज नाऊ रॅपिडली बिगिन मॉडिफाईड बाय मॉडर्न मॅन. या सगळ्या लेवल्स ज्या आहेत इकोसिस्टीमच्या किंवा डायव्हर्सिटीच्या किंवा स्पेसिस डायव्हर्सिटीच्या असतील किंवा जेनेटिक डायव्हर्सिटीच्या असतील, ह्या मॉडर्न मॅनने आता बऱ्यापैकी मॉडिफाय करत चाललेल्या आहेत, रॅपिडली मॉडिफाय व्हायला लागलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये बदल व्हायला लागलेले आहेत. दिस इज अबाउट द लेवल्स ऑफ बायोडायव्हर्सिटी. नेक्स्ट पॉईंट आपल्याला या टॉपिकमधला स्टडी करायचा आहे तो म्हणजे पॅटर्न्स ऑफ biodiversity. There are 2 patterns wise latitudinal and altitudinal gradient and basis area relationship. 2 प्रकारचे पॅटर्न्स आपल्याला बघायला मिळतात. एक म्हणजे लॅटिट्यूडनल अँड अल्टिट्यूडनल ग्रेडियंट. आता काय आहे लॅटिट्यूडनल अँड अल्टिट्यूडनल ग्रेडियंट बघूया आपण. बायोडायव्हर्सिटी bearing arid, semi-arid and aquatic habitat show latitudinal and altitudinal gradient. लॅटिट्यूडनल आणि अल्टिट्यूडनल ग्रेडियंट आपल्याला बायोडायव्हर्सिटीमध्ये दिसतो. सेमी ॲरिड किंवा बेरिंग ॲरिड किंवा ॲक्वॅटिक हॅबिटॅटमध्ये हे आपल्याला लॅटिट्यूडनल किंवा अल्टिट्यूडनल
अशा 2 प्रकारचे ग्रॅडियंट दिसून येतात. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूया लॅटिट्यूडनल काय आहे. इकॉलॉजिकल स्टडीज हॅव रिव्हेल्ड दॅट द डिस्ट्रीब्युशन ऑफ डायव्हर्सिटी इज नॉट युनिफॉर्म अराउंड द ग्लोब. ग्लोबमध्ये म्हणजे सगळ्या अर्थवरती युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन झालेलं नाही डायव्हर्सिटीचं, आपल्याला असं दिसत नाही. स्पेसिस रिचनेस एक्झिबिट्स लॅटिट्यूडनल ग्रॅडियंट फॉर मेनी प्लांट्स अँड ॲनिमल्स. बऱ्याच प्लांट्स आणि ॲनिमल्ससाठी लॅटिट्यूडनल विषुववृत्तीय जे स्ट्रक्चर आहे ते आपल्याला सुटेबल दिसतं, जिथं जास्त रिच आहेत प्लांट स्पेसिस आणि ॲनिमल स्पेसिस. इट हॅज बीन ऑब्झर्व्ड दॅट स्पेसिस रिचनेस इज हायर ॲट लोअर लॅटिट्यूड्स अँड देअर इज अ स्टेडी डिक्लाइन टुवर्ड्स द पोल्स. तुम्ही जसजसं पोलकडं जाल, इक्वॅटरकडून पोलकडं जाल, नॉर्थ आणि साऊथ पोलकडं, तसं तुम्हाला थोडंसं स्पेसिस रिचनेस कमी कमी होत गेलेला दिसेल. Factors like overall stability of tropical regions for millions of years, lesser climatic changes throughout the year, and availability of plenty of sunlight that favor speciation. आपल्या लॅटिट्यूडनल रिजनला का जास्त प्रमाणात स्पेसिसचा रिचनेस दिसून येतो, तर तिथं पर्टिक्युलर असणारं क्लायमेट अगदी सुटेबल आहे स्पेसिसच्या डेव्हलपमेंटसाठी. सनलाईट प्लेंटी आहे, म्हणजे खूप सारी सनलाईट, जसं आपलं लॅटिट्यूडनल एरियामध्येच येणारं इंडिया आहे, त्यामुळे बायोडायव्हर्सिटी जास्त आहे. जिथं सनलाईट खूप प्रमाणात येते अशा ठिकाणी तुम्हाला स्पेसिसचा रिचनेस जास्त दिसेल. ट्रॉपिकल एरियाज हॅव लेस ऑफन एक्सपिरियन्स्ड ड्रास्टिक डिस्टर्बन्स लाईक पिरियडिक ग्लासिएशन ऑब्झर्व्ड ॲट पोल्स. तुम्हाला इथं म्हणजे ग्लासिएशन, बर्फाचे तुकडे होणं किंवा ते विरघळणं, हे पोलवरती बर्फ असतो नॉर्थ आणि साऊथ पोलवरती, असं तुम्हाला इथं दिसणार नाही. सच अ स्टॅबिलिटी ओव्हर मिलियन्स ऑफ इयर्स माइट हॅव फेवर्ड स्पेसिएशन. हे जर असणारं स्टेबल एन्व्हायरमेंट पर्टिक्युलर जे आहे त्याच्यामुळं मिलियन्स ऑफ इयर्सपासून इथं स्पेसिएशन डेव्हलप होत गेलेलं दिसतंय. लेसर मायग्रेशन इन ट्रॉपिक्स माइट हॅव रिड्यूस जीन फ्लो बिटवीन जिओग्राफिकल आयसोलेटेड रिजन्स अँड फेवर्ड स्पेसिएशन. इथं जास्त प्रमाणात मायग्रेशन केलं, इथल्या पर्टिक्युलर ट्रॉपिकल लॅटिट्यूडनल एरियाला येणाऱ्या पर्टिक्युलर ऑर्गॅनिझमचं जास्त मायग्रेशन आपल्याला झालेलं दिसत नाही, त्यामुळं जीन फ्लो कमी प्रमाणात होतो आणि त्यामुळं स्पेसिएशनला मदत होते. Scientists also have considered the availability of more intense sunlight, warmer temperatures, and higher annual rainfall in tropics as factors responsible for bountifulness of these regions. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जास्त प्रमाणात सनलाईट दिसेल, वॉर्म दिसेल टेम्परेचर इथं असणारं, हायर ॲन्युअल रेनफॉल असेल, वर्षातून काही ठराविक पॅटर्नमध्ये किंवा पिरियडमध्ये रेनफॉल जास्त झालेला दिसेल, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला बायोडायव्हर्सिटीचं जास्त प्रमाणात डिस्ट्रीब्युशन झालेलं दिसेल. इन मोअर ऑर लेस कॉन्स्टंट क्लायमॅटिक कंडिशन्स अँड अबंडन्स ऑफ रिसोर्सेस, सम ॲनिमल्स एन्जॉय फूड प्रेफरन्सेस, फॉर एक्झाम्पल फ्रूट्स being available throughout the year in rainforest. Variety of frugivorous organisms is obviously more as compared to the temperate region. हे तर तुम्हाला जास्त प्रमाणात या ठिकाणी असणाऱ्या पर्टिक्युलर, जर आपण ट्रॉपिक रेन फॉरेस्टमध्ये बघितलं तर कायम तुम्हाला फ्रूट्स तिथे डेव्हलप झालेले दिसतील किंवा प्लांट्सवरती डेव्हलप झालेले दिसतील. त्यामुळे या ठिकाणी जे ॲनिमल्स फूड प्रेफर करतात फ्रूट म्हणून किंवा त्यांचं फूड फ्रूट असतात, ते तुम्हाला या ठिकाणी जास्त डेव्हलप झालेले दिसतील ॲज कम्पेअर्ड टू टेम्परेट रिजन. In short, species richness or diversity for plants and animals decreases as we move away from equator to the poles. इक्वॅटरपासून तुम्ही जसं पोलकडे जाल तसं तुम्हाला प्लांट ॲनिमल स्पेसिसमध्ये डायव्हर्सिटीमध्ये कमी होत गेलेली दिसेल. एक्झाम्पल जर घ्यायचं झालं तर ॲमेझॉन रेन फॉरेस्टमध्ये 40,000 प्लांट स्पेसीज आहेत, 1300 बर्ड स्पेसीज आहेत, 427 मॅमल्सच्या स्पेसीज आणि 3,000 स्पेसीज तुम्हाला त्या ठिकाणी रेप्टाईल्सच्या दिसतील. त्याच्यानंतर येतं अल्टिट्यूडनल. इट स्पीक्स फॉर द हाईट फ्रॉम मीन सी लेवल अपवर्ड. म्हणजे अल्टिट्यूडनल म्हणजे काय तर सीपासून
किंवा समुद्र किनाऱ्यापासून जसं तुम्ही उंचीवरती जाल ती लेवल जी येते ते अल्टिट्यूडनल येते. स्पेसिस डायव्हर्सिटी मोअर ॲट लोअर अल्टिट्यूड्स दॅन ॲट द हायर अल्टिट्यूड्स. आत्ताच आपण बघितलं सी शोअरपासून वरती जसं जाल तुम्ही तसं स्पेसिस डायव्हर्सिटी हळूहळू कमी होत गेलेली दिसेल. It is because at higher altitudes changes in climatic conditions and drastic seasonal variations lead to the decrease in the species diversity. जसं तुम्ही हायर अल्टिट्यूडला जाल, जास्त उंचीकडे जाल तसं क्लायमॅटिक कंडिशन्स बदललेल्या दिसतील, सीझनल व्हॅरिएशन्स जास्त असलेले दिसतील तुम्हाला, त्यामुळे तिथं स्पेसिस डायव्हर्सिटी डिक्रीज झालेली दिसेल. सेकंड पॅटर्न आपल्याला स्टडी करायचं आहे बायोडायव्हर्सिटीचा, तो आहे स्पेसिस एरिया रिलेशनशिप्स. स्पेसिस एरिया रिलेशनशिपमध्ये काय येतं बघा, सायंटिस्ट हॅव ट्राय टू इस्टॅब्लिश रिलेशनशिप बिटवीन स्पेसिस डायव्हर्सिटी अँड द साईज ऑफ द हॅबिटॅट. सायंटिस्टने बऱ्याच प्रयत्न असतो सायंटिस्टचा की तिथं असणाऱ्या हॅबिटॅटची साईज किती आहे आणि त्या ठिकाणी असणारी स्पेसिस डायव्हर्सिटी किती आहे याचं स्टडी केला जातो. इट इज कन्सिडर्ड दॅट नंबर ऑफ स्पेसिस प्रेझेंट इन द डायरेक्टली प्रपोर्शनल टू द एरिया. जेवढा एरिया तेवढ्याच जास्त स्पेसिस डायव्हर्सिटी तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल असं कन्सिडर केलं जातं. इट इज अंडरस्टूड म्हणजे बरोबरच आहे, जेवढी राहायला जागा असेल, हॅबिटॅट म्हणजे राहण्याचं ठिकाण, जेवढं राहायला एरिया असेल, ठिकाण असेल तेवढ्या स्पेसिस तिथं डेव्हलप होतील. राहायला जागाच नाही राहिली तर त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन निर्माण होईल आणि डायव्हर्सिटी कमी होत जाईल. त्यामुळे इथं असं म्हटलं जातं की इट इज कन्सिडर्ड दॅट नंबर ऑफ स्पेसिस प्रेझेंट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द एरिया. जेवढ्या स्पेसिस डायव्हर्सिटीमध्ये आहेत तेवढाच एरिया तिथं हॅबिटॅटमध्ये असायला पाहिजे. इट इज अंडरस्टूड दॅट लार्जर एरिया मे हॅव मोअर रिसोर्सेस दॅट कॅन बी डिस्टर्बड अमॉंगस द हॅम्बियंट स्पेसिस. म्हणजे काय तर जेवढा एरिया जास्त असेल तेवढं कॉम्पिटिशन कमी असणार आहे, त्यांच्यामध्ये डिस्टर्बन्स कमी असणार आहे, त्यामुळं त्या ठिकाणी स्पेसिस डायव्हर्सिटी जास्त असू शकते. पण हे खरं आहे का? डज इट दिस ऑलवेज होल्ड ट्रू? हे असंच असतं का जनरली? तर बघा, जर्मन नॅचरलॉजिस्ट अलेक्झांडर व्हॉन हॅम्बोल्ट या सायंटिस्टनं काय बघितलं बघा, ऑब्झर्व्ड दॅट स्पेसिस रिचनेस डज नॉट इन्क्रीजेस विथ द इन्क्रीज इन एरिया बट अप टू अ लिमिट. जनरली हा इन्क्रीजच होत जातो स्पेसिस डायव्हर्सिटी, जसं एरिया जास्त असेल तसं स्पेसिस डायव्हर्सिटी इन्क्रीज होत जाते, असं काही एका लिमिटपर्यंत असतं. याच्यासाठी एक ग्राफ दिलेला आहे, तुम्ही बुकमध्ये बघा. मी आता ती इमेज घ्यायला विसरले इथं ग्राफची. तर ग्राफमध्ये जर तुम्ही ऑब्झर्व केलं स्पेसिस रिचनेस आणि एरिया, तर एका पर्टिक्युलर लॉग स्केलमध्ये तुम्ही जर बघितलं तर पर्टिक्युलर कालावधीपर्यंत जसजसा एरिया आहे तसं स्पेसिस डायव्हर्सिटी वाढत जाते. पण तुम्ही लॅग फेजमध्ये जर बघितलं तर ती स्पेसिस डायव्हर्सिटी थांबते, एक स्टेशनरी फेज येते त्या एरियामध्ये की डायव्हर्सिटी वाढणं कमी होतं. म्हणून इथं त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं आहे. ऑब्झर्व द ग्राफ फॉर स्पेसिस एरिया रिलेशनशिप फॉर मेनी स्पेसिस दिस कर्व इज अ रेक्टँग्युलर हायपरबोला, सरळ जाणारा. इफ यू कन्सिडर यस टू बी स्पेसिस रिचनेस, यस हा जर स्पेसिस रिचनेस घेतला तर ए ॲज अ एरिया अंडर स्टडी, ए हा त्याच्यामध्ये असणारा स्टडीमध्ये असणारा एरिया, आणि सी ॲज द वाय इंटरसेप्ट अँड झेड ॲज द स्लोप ऑफ द लाईन. म्हणून त्याचं इक्वेशन कसं येतं मग, लॉग एस इज इक्वल टू लॉग सी प्लस झेड लॉग ए. आता ह्याच्यासाठी तुम्ही पुस्तक घेऊन बसा आणि पुस्तकामध्ये तुम्हाला हे समजेल की जर एखाद्या पर्टिक्युलर स्पेसिससाठी जर हायपरबोला कर्व येत असेल, स्ट्रेट लाईन येत असेल, एरिया वाढत जाईल, तसं स्पेसिस रिचनेस वाढत जात असेल तर त्याच्यासाठी येणारं इक्वेशन लॉग एस इज इक्वल टू लॉग सी प्लस झेड लॉग ए येतं. झेड हे त्याचं स्लोप आहे लाईनचा, त्या वाय हा इंटरसेप्ट आहे आणि सी हा वायचा इंटरसेप्ट आहे आणि ए हा एरिया आहे. यस हा त्याच्यामध्ये असणारा स्पीसीजचा रिचनेस आहे. On logarithmic scale, this relationship is straight line as observed in the figure above.
For smaller area, value of Z ranges between 0.1 to 0.2 regardless of species or region under study. But for the larger areas like the entire continent, slopes are closer to vertical axis, that is steeper. This observation indicates that in a very large area, number of species found increases faster than the area explored. म्हणजे तिथं डेव्हलपमेंट जे असते, जास्त मोठा एरिया जो असेल तेवढी जास्त डेव्हलपमेंट होत जाते, फास्ट डेव्हलपमेंट होत जाते स्पेसिस डायव्हर्सिटीची. पण काही कालावधीनंतर ती स्टेडी होते, थांबते. ग्रोथ होणं, स्पेसिस डायव्हर्सिटीची ग्रोथ होणं थांबत असते. नेक्स्ट पॉईंट, पॅटर्न्स ऑफ बायोडायव्हर्सिटी. नंतर आपल्याला स्टडी करायचं आहे इम्पॉर्टन्स ऑफ स्पेसिस डायव्हर्सिटी टू द इकोसिस्टीम. इकोसिस्टीममध्ये आपल्या स्पेसिस डायव्हर्सिटीचा काय इम्पॉर्टन्स आहे हे आपल्याला इथं स्टडी करायचं आहे. लेट अस नाऊ अंडरस्टँड वेदर वी रिअली नीड ऑल द डायव्हर्सिटी अराउंड अस. व्हॉट इफ फ्यू स्पेसिस आर लॉस्ट परमनंटली. खरंच आपल्याला ह्या सगळ्या डायव्हर्सिटीमध्ये असणाऱ्या स्पेसिसची गरज आहे का? जर काही यातल्या लॉस्ट झाल्या, कमी झाल्या तर काय होईल? A community is said to be stable if average biomass production remains fairly constant over a period of time. जर कम्युनिटी स्टेबल म्हणायची असेल, आपल्याला स्टेबल कम्युनिटी कन्सिडर करायची असेल, तर तिथं असणारं बायोमास जे आहे कॉन्स्टंट राहायला पाहिजे. पिरियड ऑफ टाईम, बऱ्याच कालावधीसाठी ते कॉन्स्टंट राहायला पाहिजे, तरच ती कम्युनिटी स्टेबल असं म्हटलं जातं. बायोमास कसा काढला जातो, तर जेवढे नंबर ऑफ ऑर्गॅनिझम असतील तेवढ्या बायोमास जास्त असणार आहे. ऑर्गॅनिझमची संख्या वाढत जाईल तसं बायोमाससुद्धा कम्युनिटीचा काय होत जातो, वाढत जात असतो. इट शुड बी स्ट्रॉंग इनफ टू विथस्टँड डिस्टर्बन्स अँड रिकवर क्विकली. एखादा जरी डिस्टर्बन्स झाला, समजा एखादी कम्युनिटी डेव्हलप होत असताना, तर रिकवर होण्यासाठी बराच कालावधी जातो. इट ऑल्सो मस्ट बी रेझिस्टंट टू इन्व्हॅजिव्ह स्पेसिस. हे जी कम्युनिटी आहे ती इन्व्हॅजिव्ह स्पेसिस, बाहेरून आलेले स्पेसिससुद्धा त्याच्यामध्ये डेव्हलप होत असतात, रेजिस्ट होत असतात. डेव्हिड तिलमन कॅरिड आउट व्हेरियस फील्ड एक्सपेरिमेंट्स अँड प्रूव्ड दॅट स्पेसिस रिचनेस डज नॉट हेल्प द स्टॅबिलिटी ऑफ अन इकोलॉजिकल कम्युनिटी. वेगवेगळ्या डेव्हिड टिलमननं स्टडी केला, वेगवेगळ्या एक्सपेरिमेंट्स वेगवेगळ्या फील्डवरती स्टडी केला त्यानं, आणि त्यांना असंच प्रूव्ह करून दाखवलं की स्पेसिस रिचनेस डज नॉट हेल्प द स्टॅबिलिटी ऑफ अन इकोलॉजिकल कम्युनिटी. जेवढी स्पेसिस डायव्हर्सिटी असेल तेवढी इकोलॉजिकल कम्युनिटी स्टेबल असेल असं असत नाही, हे त्यानं प्रूव्ह केलं. आणि हे मग प्रूव्ह केल्यानंतर त्यानं मांडलेला एक हायपोथेसिस आहे. तो हायपोथेसिस कोणता आहे बघा, प्रोडक्टिव्हिटी स्टॅबिलिटी हायपोथेसिस. काय सांगतो बघा हा हायपोथेसिस, रिच डायव्हर्सिटी लीड्स टू लेसर व्हेरिएशन्स इन बायोमास प्रोडक्शन ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. दिस इज कॉल्ड प्रोडक्टिव्हिटी स्टॅबिलिटी हायपोथेसिस. जेवढी रिच डायव्हर्सिटी असेल इकोसिस्टीममध्ये असणारी किंवा एखाद्या कम्युनिटीमध्ये असणारी, तेवढं कमी प्रमाणात व्हेरिएशन, विविधता निर्माण होते त्या बायोमास प्रोडक्शनची, त्या कम्युनिटीच्या, कितीही टाईम गेला तरी. आणि ह्यालाच प्रोडक्टिव्हिटी स्टॅबिलिटी हायपोथेसिस असं म्हटलं जातं. म्हणजे त्या कम्युनिटीची जी प्रोडक्टिव्हिटी आहे ती नेहमी स्टेबल राहते का, तर तिथं असणारी स्पेसिस डायव्हर्सिटी कशी आहे, रिच आहे, त्यामुळं ती स्टेबल राहते. नेक्स्ट एक सेकंड हायपोथेसिस सांगितलेला आहे, रायव्हेट पॉपर हायपोथेसिस. काय सांगतो, पाऊल एहर्लिचनं सांगितलेला हा हायपोथेसिस आहे. Paul Ehrlich, an ecologist from Stanford University, gave an analogy to explain significance of diversity. It is called a Rayvet-Popper hypothesis. याला Rayvet-Popper hypothesis असं म्हटलं जातं. He compared aeroplane to ecosystem and the species as rivets that keep all parts of the aeroplane together. एरोप्लेन म्हणजे काय म्हटलेलं आहे की कंपेअर्ड एरोप्लेन टू इकोसिस्टीम. एरोप्लेनचं कंपॅरिझन त्याने इकोसिस्टीम बरोबर केलं. अँड द स्पेसीज ॲज रायवेट्स दॅट कीप ऑल पार्ट्स ऑफ द एरोप्लेन टुगेदर. रायवेट्स म्हणजे त्यामध्ये असणाऱ्या स्पेसीज, एरोप्लेनमध्ये जसे रायवेट्स असतात तसं त्या इकोसिस्टीममध्ये असणाऱ्या स्पेसीज असतात. जसं रायवेट्स एरोप्लेनचे सगळे पार्ट्स एकत्र ठेवण्याचं काम करत असतं,
त्याप्रमाणे स्पेसीज आपल्या इकोसिस्टीमला एकत्र ठेवण्याचं किंवा स्टेबल ठेवण्याचं काम करत असतात. ऑफकोर्स देर आर थाउजंड ऑफ रायवेट्स नीडेड टू होल्ड ऑल द पार्ट्स ऑफ द एरोप्लेन टुगेदर. बरेच बोल्ट्स लागतील, हजारो लागतात एरोप्लेनचे पार्ट एकत्र ठेवण्यासाठी. इफ ईच पॅसेंजर डिसाइड टू पॉप इव्हन वन रायवेट और इन अदर वर्ड्स, एखादा जरी पॅसेंजर डिसाइड केलं टू पॉप इव्हन वन रायवेट और इन अदर वर्ड्स, if one species get extinct initially, not much of the turbulence will be experienced, but slowly as number of popped rivets will increases, there will be a serious threat to the safety of the aeroplane. जसजसं हळूहळू एक रायवेट्स निघून जाईल समजा एरोप्लेनमधलं, तसं जसं एरोप्लेनचा थ्रेट किंवा एरोप्लेनच्या सेफ्टीसाठी असणारा धोका वाढत जाईल, तसंच आपल्या इकोसिस्टीमचं आहे. जसजसं एक स्पेसीज एक्सटिंक्ट व्हायला लागेल तसतसं आपल्या इकोसिस्टीमसुद्धा स्टेबल होणं कमी होत जाईल, इकोसिस्टीमची स्टॅबिलिटीसुद्धा कमी होत जाईल, हे त्यानं सांगितलेलं आहे. म्हणजे इकोसिस्टीममध्ये असणारी ईच अँड एव्हरी स्पेसीज काय आहे तर महत्त्वाचे आहे इकोसिस्टीम स्टेबल ठेवण्यासाठी, हे त्यानं त्याच्या हायपोथेसिसमध्ये सांगितलेलं आहे. Suppose rivets at a key position such as the ones that bind the wings to the body of the aeroplane are removed, situation will become serious. जर समजा ज्या एरोप्लेनच्या विंग्ज आहेत त्या जोडण्यासाठी वापरलेले रायवेट्स जे आहेत ते जर आपण काढून टाकले तर जास्त एरोप्लेनला धोका निर्माण होईल. तसंच आहे. Thus we can say that relationship between diversity and well being of ecosystem is not linear असत नाही. प्रत्येक स्पेसीजचा इम्पॉर्टन्स सारखाच आहे असं नाही किंवा सारखाच नाही असं सुद्धा नाही. प्रत्येक स्पेसीज जी आहे डायव्हर्सिटीमध्ये असणारी ती इकोसिस्टीम स्टेबल ठेवण्यासाठी गरजेची आहे. बट इट इज सर्टन दॅट लॉस ऑफ स्पेसीज मे नॉट पोज थ्रेट टू द इकोसिस्टीम ओनली इनिशियली. लॉस ऑफ की स्पेसीज विल सर्टनली कॉज थ्रेट इन अ व्हेरी शॉर्ट स्पॅन ऑफ टाईम. पहिल्यांदा सुरुवातीला समजा जास्त गरजेच्या नाहीत अशा स्पेसीज एक्सटिंक्ट झाल्या तर इकोसिस्टीमवरती जास्त फरक पडणार नाही. पण महत्त्वाच्या की स्पेसीज ज्या आहेत त्या इकोसिस्टीममधल्या, जे इकोसिस्टीम स्टेबल ठेवण्यासाठी गरजेच्या आहेत, त्यांचा जर लॉस झाला तर एका शॉर्ट स्पॅनमध्ये टाईमच्या इकोसिस्टीमला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. इट विल अफेक्ट फूड चेन्स, फूड वेब, एनर्जी फ्लो, natural cycles etc. In short, it will affect the balance of ecosystem. एखाद्या जरी स्पेसीसचा त्याच्यामधून एक्सटिंक्ट झाली, नष्ट झाली, जी महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे फूड चेन अफेक्ट होतात, इकोसिस्टीममध्ये असणाऱ्या फूड वेब अफेक्ट होतात, एनर्जी फ्लो अफेक्ट होतो, नॅचरल सायकल्स ज्या आहेत इकोसिस्टीममध्ये असणाऱ्या त्या अफेक्ट होतात आणि त्यामुळं महत्त्वाच्या आहेत. रायवेट पॉपर हायपोथेसिस म्हणूनच महत्त्वाचा आहे की तो काय सांगतो की ईच अँड एव्हरी स्पेसीज विच आर फाउंड इन द इकोसिस्टीम इज इम्पॉर्टंट फॉर द स्टॅबिलन्स ऑफ द इकोसिस्टीम. स्टेबल राहण्यासाठी इकोसिस्टीम बॅलन्स राहण्यासाठी प्रत्येक स्पेसीज ही इकोसिस्टीममधली काय आहे महत्त्वाची आहे, हे रायवेट पॉपर हायपोथेसिस सांगतो. या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबतोय. पुढच्या लेक्चरमध्ये राहिलेले जे पॉईंट आहेत टॉपिकमधले बायोडायव्हर्सिटी करंट सेनेरिओ असेल, लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी असेल, कॉजेस ऑफ बायोडायव्हर्सिटी लॉसेस असतील, त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट येतो टॉपिकमधला कॉन्झर्वेशन ऑफ बायोडायव्हर्सिटी. त्याचे 2 टाईप आहेत कॉन्झर्वेशनचे, इन सिटू कॉन्झर्वेशन आणि एक्स सिटू कॉन्झर्वेशन. हे आपण पुढच्या लेक्चरला स्टडी करूया. या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबतोय.